सरकार निवडणूक आयोगाने शिवसेना एक प्रकारे गोठवल्याचं पाहायला मिळतं आणि चिन्ह सुद्धा गोठवल्याचं बघायला मिळतं आपल्याला. साहजिक आहे, आता दोघांची मागणी दृश्यमानाकरता होती, त्याच्याकरता निवडणूक आयोगाने हा निकाल या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज त्याच आधारावर शिवसेनेच्या मंत्र्यांची आमदारांची बैठक संध्याकाळी 7 वाजता एकनाथ शिंदे साहेबांनी वर्षा निवासस्थानी ठेवलेली आहे. मला तरी असं वाटतं की नवीन चिन्ह घेण्याकरता ही बैठक असावी. तुम्हाला काय वाटतं याचा फायदा कोणाला होईल? हे बघा, धनुष्यमान हा लोकांच्या मनात होता आणि तो आहे, त्यामुळे फायदा कोणाचा होईल याच्यापेक्षा दोघं पक्षांना आता आपलं चिन्ह जनतेच्या नजरेसमोर आणण्याकरता त्याच प्रकारचं चिन्ह घ्यावं लागेल. शिवसेना संपली असं म्हणताय उद्धव ठाकरेंची या संदर्भामध्ये? हे बघा, आम्ही असं कोणाला संपली असं कधी म्हणत नाही, पण आपण जर ताकदीच्या आधारावर पाहिलं तर मेळावा हे सिद्ध करते, लोकप्रतिनिधी हे सिद्ध करत आहे की कोणाची ताकद वाढलेली आहे. हा निकाल आल्यानंतर विरोधकांकडून एक टीका केली जाते की ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचे पाईप म्हणून जे बाहेर पडले त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना संपवली. हे बघा, आम्ही बाळासाहेबांची शिवसेना जर संपवायची होती तर दुसऱ्या पक्षात गेलो असतो. आम्ही उलट बाळासाहेबांची विचार तेवट ठेवले. आमच्या मनात असेल, आमच्या हृदयात असेल, आमच्या बॅनरवर असेल, आमच्या पोस्टरवर असेल, आमच्या प्रत्येक ठिकाणी हे बाळासाहेब अग्रस्थानी असतात आणि बाळासाहेब आमच्या हृदयाच्या अग्रस्थानी आहे. त्यामुळे कोणी काहीही म्हणत असलं तरी उलट आम्ही बाळासाहेबांची शिवसेना वाचवली आहे. आजपर्यंत ज्या चिन्हाने तुम्हाला ओळख दिली, आज जे काही आहात ते ज्या चिन्हामुळे आहात, तर दुःख आहे हे चिन्ह गोठवल्यामुळे? साहजिक आम्हाला वाटत होतं की हे चिन्ह आम्हाला मिळावं, पण नाही मिळालं त्याचं दुःख निश्चित आहे. आपल्या मते नवीन चिन्ह कोणतं असू शकतं त्याच्याकरता 7 वाजता बैठक आहे. बहुत चंद्रकांत खेरे यांनी असं केलेलं आहे की हे गद्दारांनी पाप केलं त्याच्यामुळे हे दिवस आलेले. चंद्रकांत खैरे म्हणजे वाया गेलेली केस आहे, त्यांच्यावर बोलणं काय उचित होणार नाही. हे बघा, त्यांनी तात्पुरता हा निर्णय दिलेला आहे, अजून त्याच्यावर आपण वाच्यता करणं उचित होणार नाही, पण आज तरी नवीन चिन्ह दोघं जण तयारीला लागले हे निश्चित आहे. परवा एक अब्दुल सत्तारांनी आपल्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती जाहीर भाषणामध्ये. अब्दुल सत्तार किती कॉमेडी माणूस आहे तुम्हाला माहीत नाही आहे. अब्दुल सत्तारामाझा जिगरी दोस्त आहे, जरी ते काँग्रेसमध्ये होते तरी माझे मित्र होते, ते इतर पक्षात होते तरी माझे दोस्त होते. त्यांचा मूळ विधानसभेतला आणि कॅबिनेटमधला स्वभावच आनंदी आहे आणि ते कोणाशी मिश्किलीत बोलत असतात. आपल्याला माहिती आहे की ते आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी 1/2 तास लेट आलो आणि माझी पूर्वतयारीची 15 दिवसापासून ही बैठक ठरलेली होती, त्यामुळे कोणाला असं वाटलं की ते माझ्यावर नाराज होते आणि मी त्यांच्यावर नाराज होतो, ते माझे पहिलेपासून दोस्त. उलट त्यांनी माझ्याकडनं पुढच्या आठवड्याची रविवारची तारीख पाणी त्यांच्या शिल्लोडच्या पाणी मी योजना 300 कोटी रुपयाची मंजूर केली ती तारीख घेतली. असं नाही आहे, ते चुकीचा भ्रम झालेला आहे. तुमची दाढी दोस्ती आहे बाबा, दोस्ती आहे. ओके, धन्यवाद.